हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक इन माय यूट्यूब चॅनल. मी प्रिया तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे वेलकम फूडी. तर जसं मागच्या 2 व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी गावी गेले होते आणि तिथले काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर केले होते. काही क्षण जे कॅप्चर केलेले होते माझ्या मोबाईलमध्ये मी ते तुमच्यासोबत शेअर केले. त्याचबरोबर मग मी मामाच्या गावी देखील गेले होते आणि त्यांची जी केळीची बाग आहे ती तुमच्यासोबत तुम्हाला दाखवली होती व्हिडिओमध्ये. तर आता मी मुंबईला परत आलेले आहे आणि येताना मग मी तिथून त्यांचं म्हणजे त्या केळीच्या बागेतील एक जो केळीचा घड आहे कच्चा तो आणला होता, जेणेकरून म्हणजे मला चिप्स वगैरे बनवायचे होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे की कशाप्रकारे आपण कच्च्या केळ्यापासून घरच्या घरी जे बाजारामध्ये जे वेफर्स मिळतात आपल्याला केळ्याचे, ते आपण घरच्या घरी कशाप्रकारे तयार करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे हा केळीचा घड आहे, म्हणजे केळी आहे तिथे एक 15 ते 16 केळी आहेत यामध्ये. तर ही जी केळी आहेत ती मी गावावरून येताना आणली होती. बाजारामध्ये देखील अशी केळी आपल्याला मिळतात, म्हणजे काही थोडीशी कच्ची असतात, ही थोडीशी कच्ची केळी आहेत. म्हणजे तुम्ही थोडीशी पिकलेली देखील केळी घेऊ शकता, म्हणजे हिरवीच असतात पण त्यामधून देखील आपल्याला थोडीशी पिकलेली केळी मिळतात. तर तुम्ही ती केळी देखील वापरू शकता किंवा मग अशी कच्ची जी केळी असतात बाजारामध्ये ती देखील तुम्ही वापरू शकता. कोणत्याही जे केळ्याचं वगैरे दुकान असतं, म्हणजे जे फळांचे वगैरे फ्रूटचं दुकान असतं तिथे तुम्हाला शॉपमध्ये हे अशा प्रकारचे केळं जे आहेत ते मिळतात. तर त्याचा देखील तुम्ही उपयोग करू शकता. तर तुम्हाला जशा प्रकारची हवी असतील केळी, लहान किंवा मोठी, मग कोणत्याही साईजची केळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी इथं केळी लागतील. त्यानंतर कशा प्रकारे ते तयार करायचं ते दाखवतं. तर सगळ्यात आधी आहे ना, चाकू घ्यायचं तुम्ही ज्याने कट करणार आहे ते, आणि त्याला तेल वगैरे लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हाताला देखील तेल लावायचं आणि चाकूला देखील तेल लावायचं. जे आपण तेल भाजीमध्ये वगैरे यूज करतो ते तेल तुम्ही वापरू शकता. तर कशासाठी तेल लावायचं, तर त्याचा जो चिकटपणा असतो कच्च्या केळ्यांमध्ये ना, चिकटपणा असतो, त्याचा जो चिकट भाग असतो तो मग आपल्या हातांना किंवा मग तेलाला चाकूला जो आहे तो लागतो. आणि जर आपण तेल लावलं तर तो लागत नाही आणि इझिली आपण बनवू शकतो. त्यासोबतच मग आपण हात धुताना देखील आपल्याला त्रास होत नाही. त्यासाठी मग सगळ्यात आधी आपण हाताला तेल वगैरे लावून घ्यायचं. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. जे आपण जेवण वगैरे बनवताना जे तेल यूज करतो ते तेल मी इथे वापरलेलं आहे. तर सगळ्यात आधी थोडंसं तेल जे आहे ते आपण हाताला लावून घ्यायचं असं. त्यानंतर जो चाकू वगैरे आपण यूज करणार आहोत, म्हणजे त्याचं जे साल आहे ते आपल्याला वरचं जे आहे ते काढायचं असतं वेफर्स बनवण्याच्या आधी. तर जे आपण यूज करणार आहे जो चाकू वगैरे, तर त्याला पण आपण असं वरून तेल वगैरे लावून घ्यायचं, दोन्ही साईडने लावून घ्यायचं. आणि त्याच्यासोबतच आपल्याला पाहिजे एक स्लायसर, म्हणजे जेणेकरून आपण त्याचे वेफर जे आहेत ते तयार करू शकू, स्लाइस करू शकू. तर त्यासाठी कोणतंही स्लायसर जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही यूज करू शकता. आणि त्याला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून इझिली त्याचे वेफर्स जे आहेत ते आपण बनवू शकतो. असं दोन्ही साईडने मी इथे त्याला तेल लावून घेतलंय. आणि एक प्लेट, त्याचं जे वेफर्स आपण तयार करणार आहोत ते ठेवण्यासाठी. तर म्हणजे आपण 2 प्रकार त्याचे वेफर्स बनवू शकतो. तर आधी तुम्ही स्लाइस करून ठेवू शकता आणि नंतर तुम्ही त्याचं ते तळू शकता, फ्राय करू शकता. तर काही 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 जण म्हणजे तुम्ही म्हणजे दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही वाळवू शकता आणि त्याच्यानंतर ते तुम्ही जसं हवं असेल तुम्हाला तसं फ्राय करू शकता. पण आता जसं माझ्याकडे गॅलरीमध्ये म्हणजे ऊन वगैरे नाही आहे जास्त, त्याच्यामुळे मग वाळवणं शक्य नाही. त्यामुळे मग आपण अशा प्रकारे डिरेक्टली ते फ्राय करून देखील बनवू शकतो. तर मी फ्राय करून कशा प्रकारे तयार करायचं ते दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी जे केळ आहे ते आपण कट करायचं अशा प्रकारे. जर तुम्ही तेल लावलं ना तर ते पटकन इझिली हे होतं, कट होतं. तर चाकूला तेल लावायचं आणि वरचा जो भाग आहे तो असं पटकन निघत नाही, कारण हे कच्चं केळ असल्यामुळे त्याचा जो असं इझिली, आपण जसं पिकलेलं केळ असतं त्याचं कसं इझिली निघतं वरचा भाग जो असतो त्याचं जे साल असतं ते, पण कच्च्या केळ्याचं सहसा निघत नाही लवकर. त्यामुळे मग ते चाकूने वगैरे काढायचं, त्याला तेल लावायचं आणि मग काढायचं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते काढून. तर हे जे पूर्ण जो भाग आहे ना कच्च्या केळाचा, म्हणजे जे हिरवं हिरवं असतं ते पूर्ण काढायचं आणि आतलं फक्त जे व्हाईट कलरचं असतं ते आपल्याला यूज करायचं आहे.
तर जे बाजारात जे वेफर्स वगैरे मिळतात आपल्याला कच्च्या केळ्याचे, तर ते अनहेल्दी देखील असू शकतात. म्हणजे काय होतं की कोणतं तेल वगैरे वापरलेलं असतं किंवा कधी ते बनवलेलं असतं ते आपल्याला माहीत नसतं. तर आपण घरच्या घरी आपण अशा प्रकारे हेल्दी वेफर्स म्हणू शकतो, आपण घरच्या घरी ते तयार करू शकतो. तर हे अशा प्रकारे पूर्ण मी त्याचा जो हिरवा भाग असतो तो पूर्ण काढून टाकलेला आहे. चाकूने आपण ते काढून टाकायचं आणि त्यानंतर मग ते स्लाइस करायचं. त्याचे जे स्लाइस आहेत ते पाडायचे. हे जे केळं आहे त्याचं सगळं साल मी वरचं काढून टाकलेलं आहे. आणि काय होतं की जर म्हणजे लगेच ह्याचे जे वेफर्स आहेत ना ते आपण लगेच फ्राय करायचे, कारण थोड्या वेळाने मग ते कसं होतं की काळपट काळपट वगैरे पडायला सुरुवात होते. त्याच्यामुळे लगेच त्याचे वेफर्स जे आहेत ते फ्राय करायचे. पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी आता त्याचं स्लाइस वगैरे करून दाखवते आणि त्याच्यानंतर ते फ्राय करून दाखवते. तर 2 पद्धती आहेत फ्राय करायच्या. तुम्ही डायरेक्टली तेलामध्ये ते फ्राय करू शकता, कारण मग ते काळं असं जर तुम्ही ठेवून नंतर हे केलं तर ते काळं पडतं. किंवा मग असे स्लाइस केल्याच्यानंतर जर आपण ते तेलामध्ये तळलं तर मग ते एकमेकांना चिटकतात. त्याच्यासाठी मग ते एक एक घेऊन आपल्याला सोडावे लागतात. त्यापेक्षा मग आपण इझिली डायरेक्टली ते तेलामध्ये देखील फ्राय करू शकतो. तर ह्याचे स्लाइस मी तुम्हाला करून दाखवते. तर जसे स्लाइस तुम्हाला हवे असतील म्हणजे असे जे छोटे छोटे म्हणतात असे छोटे छोटे देखील तुम्ही करू शकता. अशा प्रकारे छोटे स्लाइस तुम्ही करू शकता. किंवा मग जर मोठे तुम्हाला स्लाइस हवे असतील तर त्यासाठी ह्याचं थोडंसं असं साईडला बेंड करायचं आणि मग त्याची स्लाइस पाडायला सुरुवात करायची, जेणेकरून मग त्याचे मोठे स्लाइस होतात. हे अशा प्रकारे त्याची स्लाइस मग मोठे मोठे स्लाइस जर तुम्हाला हवे असेल, मोठे वेफर्स जर बनवायचे असतील तर तुम्ही असं बनवू शकता. आणि जर लहान तुम्हाला हवं असेल तर डायरेक्टली मग असं सरळ पकडून तुम्ही असं त्याचे स्लाइस करू शकता. तर 2 प्रकारे म्हणजे की जसे तुम्हाला हवे असेल तसे प्रकारचे स्लाइस तुम्ही करू शकता. आणि मग ते तेलामध्ये तळायचे. तर तेलामध्ये कशा प्रकारे तळायचं मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि 3 प्रकारचे तुम्हाला चिप्स दाखवणार आहेत जे बाजारामध्ये मिळतात. म्हणजे एक प्लेनवाले मी दाखवणार आहे डायरेक्टली तळून आणि त्यामध्ये मीठ टाकून. आणि दुसरं म्हणजे जे तिखटवाले मिळतात, तर तिखट वगैरे असतात लालसर थोडेसे, तर ते देखील दाखवणार आहे. आणि थोडेसे जे पिवळट वगैरे असतात ना जे आपल्याला मिळतात, जे म्हणजे नॉर्मली पिवळे वगैरे असतात, ते देखील कशा प्रकारे बनवायचे म्हणजे 3 प्रकारचे वेफर्स मी तुम्हाला ह्याचे केळ्याचे दाखवणार आहे. तर इथे सगळ्यात आधी तर आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे आणि हे जे तेल आहे ते चांगल्या प्रकारे गरम झालं पाहिजे. आणि गरम झाले की त्यानंतर मग मीडियम गॅस करायचा आणि मग त्याच्यानंतर ते वेफर जे आहे ते तळायचे. हे वेफर कसे त्यामध्ये टाकायचे तर तुम्ही म्हणजे जर आधीच जर स्लाइस करून ठेवले तर ते मग तुम्हाला एक एक असे टाकावे लागतील. जर तुम्ही डायरेक्टली टाकले असे एकदमच सगळे तर मग ते एकमेकांना चिटकतात. त्यासाठी मग ते एक एक करून टाकायचे. किंवा मग दुसरी पद्धत म्हणजे डायरेक्ट तुम्ही स्लाइस करून त्यामध्ये टाकू शकता. तर दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी एक एक सोडून मी तुम्हाला दाखवते त्यामध्ये. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि गॅस जो आहे तो मी मीडियम करते. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम केलेली आहे. तर सगळ्यात आधी तेल तापले की नाही ते आपण चेक करायचं. जर ते फ्राय झालं तर त्याचा अर्थ की तेल तापलेलं आहे. तर इथे मी एक एक आता सोडणार आहे. हे असं ना खूप म्हणजे एक एक सोडत बसायला वेळ लागतो. त्यासाठी मग जर डिरेक्टली स्लाइस करून टाकलं तर ते सोपं पडतं. तर दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही त्याला वाळवून देखील करू शकता. जर तुमच्याकडे जागा वगैरे असेल, ऊन वगैरे येत असेल तुमच्या इथे तर तुम्ही त्याला वाळवू शकता. जसं म्हणजे आपण बटाट्याचे वगैरे वेफर्स बनवतो उन्हाळ्याच्या टायमाला, स्लाइस करून मग ते आपण वाळवतो त्यानंतर मग ते तळायचे वाळून सुकल्याच्या नंतर. तशा प्रकारे देखील करू शकता. पण ही इन्स्टंट पद्धत आहे. जर तुमच्याकडे म्हणजे माझ्याकडे जसं ऊन वगैरे येत नाही गॅलरीमध्ये मग तेव्हा मग मी त्यामुळे मग मी अशा प्रकारे करते. तर हे इन्स्टंट अशी पद्धत आहे वेफर्स बनवण्याची. तर अशा प्रकारे तुम्ही ट्राय करू शकता. अगदी 2 ते 3 मिनिट याला मीडियम गॅसवर जो आहे एकदा तेल टाकू द्यायचं. त्यानंतर मीडियम गॅसवर हे फ्राय करायचं. तर अतिशय छान असे हे वेफर्स तळून तयार होतात. मी आता काढून घेते.
आणि काढून झालं की काय करायचं, लगेचच त्याच्यावर आहे ना मीठ टाकायचं, जेणेकरून काय होतं की त्याला जे मीठ आहे ते गरम मसाल्यामध्ये चिटकतं, त्यामुळे मग गरम मसाल्यात त्यावर मीठ टाकायचं. जेवढं त्याला म्हणजे गरज आहे तेवढंच मीठ टाकायचं त्यामध्ये आणि ते मग मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही मीठ टाकलेलं आहे त्याच्यावर आणि मिक्स करून घ्यायचं. तर अतिशय कुरकुरीत असे हे वेफर्स तयार होतात. मी तुम्हाला एक दाखवतो. अतिशय म्हणजे कुरकुरीत वगैरे असे त्याचे वेफर्स जे आहेत ते तयार होतात अशा प्रकारे. तर हे जे बाकीचे आहेत आता स्लाइस केलेले ते मी तुम्हाला आधी फ्राय करून घेते, त्यानंतर डिरेक्टली तेलामध्ये कसे म्हणजे आपण सोडायचं ते दाखवते. जर तुम्ही असे डिरेक्टली त्याच्यामध्ये टाकले एकदम म्हणजे असे स्लाइस करून ठेवले आणि डायरेक्ट त्याच्यात एक एक न सोडता डायरेक्ट जर टाकले तर मग अशा प्रकारे ते एकमेकांना चिटकतात आणि आतून जे आहेत ते मग थोडेसे कच्चे कच्चे राहतात, मग ते कच्चे कच्चे लागतात. त्यामुळे मग टाकताना एकतर वेगळं वेगळं करून एक एक टाकायचं किंवा मग डिरेक्टली तेलात तळायचं. तर तेलात कशा प्रकारे तळायचं ते आता मी दाखवते. दुसरी जी पद्धत आहे म्हणजे तेलात आपण डिरेक्टली कशा प्रकारे तळू शकतो. मोठे स्लाइस हवेत जर असेल तर मग काय करायचं की मगाशी जसं सांगितलं असं मी असं जर केलं तुम्ही सरळ जर हे केलं तर ते त्याचे छोटे छोटे पीसेस होतात. आणि जर तुम्ही थोडंसं असं आडवं वगैरे धरून त्याला जर हे केलं उभं धरून तर त्याचे मग मोठे मोठे पीस होतात. तर मला मोठे मोठे पीस पाहिजे आणि आता मी तेल जसं नॉर्मल तापलेलं आहे तसंच ठेवायचं आणि डिरेक्टली तेलामध्ये मग हे अशा प्रकारे सोडायचे, जेणेकरून काय होतं असं सोडल्यामुळे त्याचे पीसेस जे आहेत ते वेगळे वेगळे होतात. तर इथे हे जे वेफर्स आहेत ते आता फ्राय झालेले आहेत आणि फ्राय झाल्याच्या नंतर 2 ते 3 मिनिट फ्राय केल्याच्या नंतर ते तयार होतात. ते काढून घ्यायचं बाहेर. तर हे बघा अशा प्रकारे जर आपण म्हणजे तेलामध्ये डिरेक्टली सोडले तर ते असे सेपरेट सेपरेट असे तयार होतात लगेचच. त्याच्यामुळे तेलामध्ये डायरेक्टली सोडायचे हे अशा प्रकारे. त्याच्यामध्ये मी आता मीठ टाकणार आहे. जे जर तुम्हाला तेल बनायचं असेल तर फक्त मीठ टाकायचं त्यामध्ये. गरम आहे तोपर्यंतच मीठ टाकायचं त्यामध्ये. इथे मी मीठ टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला तिखट बनवायचं असेल, तिखट हवे असेल तर काय करायचं, थोडंसं लाल तिखट जी पावडर असते आपल्याकडे मसाल्याची ती टाकायची त्यामध्ये. तर इथे मी थोडीशी लाल तिखट पावडर घेतलेली आहे आणि ती त्यामध्ये मग अशी वरून टाकायची थोडीशी, जर तुम्हाला तिखट हवे असेल तर. आणि ते असं मिक्स करायचं हाताने. किंवा मग तुम्ही जी काळी मिरी असते त्याची जी पावडर असते ब्लॅक पेपर पावडर, तर ती देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे मग त्याचे जे तिखटवाले वेफर्स असतात ते तयार होतात. आणि जर तुम्हाला जे बाजारामध्ये मिळतात जे येलोइश असतात वेफर्स तर ते बनवायचे असेल ते कशा प्रकारे करायचं, तर तेलामध्येच आपण थोडीशी हळद टाकायची, जेणेकरून त्याला जो पिवळट जो कलर आहे तो येतो, तो ते देखील दाखवतो. तर इथे मी हळद घेतलेली आहे आणि ती मी तेलामध्ये डिरेक्टली टाकणार आहे. तर एवढी अशी हळद म्हणजे 1 पाव चमचा पण हळद आपण घ्यायची आणि ती त्यामध्ये टाकायची, जेणेकरून मग तेलालाच
पिवळाट असा रंग येतो आणि आपले जे वेफर्स आहेत ते मग पिवळ्या रंगाचं होतं. तर हे बघा अशा प्रकारचा मग पिवळा जो कलर आहे जे बाजारामध्ये असतात अशा प्रकारे मग येल्लो कलर ते जे वेफर्स आहेत त्यांना येतो. जर तुम्हाला येल्लो कलरचे हवे असतील तर मग तुम्ही अशा प्रकारे ते वेफर्स बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही देखील घरच्या घरी केळाचे जे वेफर्स आहेत ते तयार करू शकता. हेच जर वेफर आपण म्हणजे बाजारामध्ये वगैरे घ्यायला गेलो किंवा जिथे हॉट चिप्स वगैरे म्हणजे दुकान वगैरे असतं तिथून जर चिप्सच्या इथून घ्यायला गेलो तर एवढंच जर वेफर्स आपण बघितले तर ते आपल्याला जवळजवळ एक 40 ते 50 रुपयांचे लागतात. पण त्याऐवजी मग आणि ते कधी तळलेले असतात ते देखील आपल्याला माहिती नसतात किंवा कधी बनवलेले असतात, कोणत्या तेलात ते बनवलेले असतात ते देखील माहीत नसतं. तर अशा वेळेस मग अशा प्रकारे आपण घरच्या घरी जर बाजारातून फक्त केळं विकत घेऊन म्हणजे हायजेनिक पद्धतीने आपण चांगल्या अशा पद्धतीने घरच्या घरीच ही जी केळाचे वेफर्स आहेत ते आपण तयार करू शकतो. तर ही जी म्हणजे ही रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली किंवा मग तुम्ही कोणत्या प्रकारे अजून दुसऱ्या प्रकारे केळाचे वेफर्स वगैरे बनवतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. चला आता मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा वेलकम फूडी.